नमस्कार, मी अश्विनी सोमनाथ पवार. मी इयत्ता 6वीत शिकते. आज मी अहिंसात्मक वृत्ती काळाची गरज या विषयावरती बोलणार आहे. मला सांगा, काय होते गांधीजींकडे? अफाट दारुगोळा की सशस्त्र फौजा, तलवारी, बंदुका की अनुभव? यातील एकही गोष्ट गांधीजींकडे नव्हती. तरी गांधीजी इंग्रजांविरुद्ध लढत होते. गांधीजी सत्य, प्रेम, अहिंसा व सत्याग्रह या मार्गाने इंग्रजांना घालवू इच्छित होते. हे अशक्य होते, पण ही अशक्य वाटणारी गोष्ट गांधीजींनी शक्य करून दाखवली, ती फक्त अहिंसेच्या जोरावर. त्यांनी सत्याग्रहाचे प्रभावी अस्त्र वापरून इंग्रजांना सळोकीपळो करून सोडले. आज अहिंसा म्हणजे काय? अहिंसा म्हणजे कोणाचाही जीव घ्यायचा नाही. एवढेच नाही तर आपल्या आचाराने, विचाराने व आपल्या कामाने कोणालाही त्रास द्यायचा नाही, म्हणजेच अहिंसा. मित्रांनो, आज जरी आपण आधुनिक काळात जगत असू, तरीही आज अहिंसात्मक वृत्ती काळाची गरज ठरली आहे. जर ती आपण सर्वांनी अंगीकारली तर ती प्रत्येक व्यक्तीचा विकास होणार आहे. जर व्यक्तीचा विकास झाला तर पर्यायाने समाजाचा विकास होणार आहे. अहिंसा व प्रेम या मार्गाचा अवलंब केल्याने आपले जीव, आपले पैसा व आपली वेळ वाचते. त्यातून आपण आपल्या कुटुंबाची प्रगती करू शकतो. उरलेल्या वेळातून नवीन नवीन गोष्टी शिकून, छंद जोपासून आपण आपले जीवन आनंददायी बनवू शकतो. अहिंसात्मक वृत्तीने जीवन जगण्याचे एवढे फायदे असतात, तर आपण प्रत्येकाने ती अहिंसात्मक वृत्ती अंगीकारलीच पाहिजे. आज अहिंसात्मक वृत्ती काळाची गरज ठरली आहे. आज 30 जानेवारी महात्मा गांधीजींची पुण्यतिथी. आज या पुण्यतिथीच्या निमित्ताने आपण सर्वांनी अहिंसात्मक वृत्ती अंगीकारलीच पाहिजे. तर ती खऱ्या अर्थाने बापूंना श्रद्धांजली ठरेल. ती आपण अंगीकारावी ही माझी आपल्याकडून आशा आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक. धन्यवाद.